अडम तडम स्टुलावर चढम, सांभाळून चढम नाहीतर पडम. धडम धडम अब्बा अब्बा फळीवर डब्बा, नक्की नक्की गोष्ट पक्की. आडू पाडू डब्यात लाडू, डब्यावर हल्ला डल्ला डल्ला. खिशात लाडू भरून घेवम, जिथल्या तिथे डब्बा ठेवम. डब्बा झाकम, पाय हळूच खाली टाकम. अडम तडम सांभाळून उतरम, गुपचूप गुपचूप बाहेर पडम. अडम तडम